नमस्कार मुलांनो, आज आपण इंग्रजी अक्षरांचे आवाज भाग 3 मध्ये पाहूया स्वर आणि त्यांचे आवाज. इंग्रजीमध्ये एकूण 5 स्वर आहेत. ए, ई, आय, ओ आणि यू हे 5 स्वर आहेत. आता या स्वरांचे आवाज पाहूया. ए, एचा आवाज ए. ई, ईचा आवाज ए. आय, आयचा आवाज ई. ओ, ओचा आवाज ऑ. यू, यूचा आवाज अ. तुमच्या वहीमध्ये या स्वरांचे आवाज लिहा व पाठ करा.